खरं म्हणजे मला अतिशय आनंद आहे की अर्थमंत्री म्हणून बजेट मांडण्याची संधी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मला दिली आणि या बजेटमध्ये विदर्भ असेल, अमरावती सारखा आपला जिल्हा असेल याकरता अनेक गोष्टी आपण या निमित्ताने करू शकलो. खरं म्हणजे त्यातल्या काही गोष्टींचा उल्लेख हा निश्चितपणे केला पाहिजे आणि त्यातलं अमरावतीचं वैद्यकीय महाविद्यालय शासकीय ते देखील लवकरात लवकर आता सुरू करायचं आहे. आपल्याला त्या संदर्भात आपण आता घोषणा देखील केली आहे, त्याची लवकरच बैठक आपली होती आहे आणि त्याची तीन चार पर्याय आपल्या डोक्यामध्ये आहेत की नेमकं कुठे करायचं आहे असा एकदा निर्णय करून आणि त्याचंही काम आपण सुरू करणार आहोत. मी माननीय पंतप्रधान मोदीजींचे देखील आभार मानतो की त्यांनी पीएम मित्राच्या अंतर्गत आपल्याला टेक्सटाईल पार्क या ठिकाणी दिला, 10,000 कोटीची गुंतवणूक त्याच्यामध्ये येणार आहे आणि 3 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. अशा प्रकारचा अक्षरशः अमरावती आणि विदर्भाचं चित्र बदलला आणि कापूस ते कापड आणि कापड ते फॅशन असं जे आपण नेहमी सांगतो तेच खरा अर्थानं करून दाखवणारा अशा प्रकारचा टेक्सटाईल पार्क या ठिकाणी येणार आहे. मला आठवतो की मुख्यमंत्री असताना आपण नांदगाव पेठला त्या ठिकाणी टेक्सटाईल झोन घोषित केला आणि ज्यावेळेस टेक्सटाईल झोन घोषित केला बंदर जमीन होती, काहीच नव्हतं, केवळ एक त्या ठिकाणी आपलं ते इंडिया बुल्स प्रोजेक्ट होतं. पण आज मला अत्यंत आनंद आहे की मोठ्या प्रमाणात टेक्सटाईल्स आले आहेत, त्यांनी काम सुरू केलंय. परवाच माझं रेमंडशी बोलणं झालं, त्यांचं म्हणणं होतं आम्ही एक्सपान्शन करायला तयार आहोत, सीआरएमचं एक्सपान्शन करायला तयार आहे. ते तर रेमंडचे लोक मला असं म्हणाल की आम्ही आतापर्यंतच्या आमच्या इन्व्हेस्टमेंट मधली सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट ही आम्ही अमरावतीला या ठिकाणी आणण्याकरता तयार आहोत. त्यामुळे एक मोठी इकोसिस्टीम जी आमच्या अमरावती आणि आसपासच्या विदर्भातल्या मुलांना त्यांच्या हाताला काम मिळेल आणि आमच्या शेतकऱ्यांच्या कापसाला देखील चांगला दाम मिळेल अशा प्रकारची सगळी व्यवस्था आपण या ठिकाणी उभी करतोय. फक्त हे सगळं करत असताना मंचावरच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना आणि जे इथे उपस्थित नाही त्यांनाही एकदा बैठक घेऊन मी बोलावणार आहे. सगळ्यांना माझी विनंती आहे की कामगारांचे हक्क हे अबाधित राहिलेच पाहिजे, त्याकरता आपण लढलंच पाहिजे. पण ते करत असताना अवाजवी गोष्टींकरता जर आपण संप सुरू केला, अवाजवी गोष्टींकरता जर आपण इंडस्ट्रीयल पीस ठेवला नाही तर मात्र आपल्याकडे इंडस्ट्री येणार नाही. आज इतकी मोठी इकोसिस्टीम आपल्याकडे या ठिकाणी यायला तयार आहे, ती सगळी इकोसिस्टीम आपण इथे एक ज्याला आपण इंडस्ट्रीयल पीस म्हणतो एक औद्योगिक शांतता प्रस्थापित करून प्रश्न असतील तर ते सोडवले पाहिजेत, पण ते चर्चेतनं सोडवले पाहिजेत. नाहीतर आपल्याला माहितीये की एकेकाळी कपडा नगरी असलेली, वस्त्र नगरी असलेली मुंबई आज एकही मिल त्या ठिकाणी राहिली नाही आणि तिथले सगळे जे मिल वर्कर आहेत ते उद्ध्वस्त झाले. आपली तर आता सुरुवात आहे. याकरता सांगतोय की मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या नांदगाव पेठमधले काही उद्योजक आमच्याकडे आले होते आणि त्यांनी मला विनंती केली, म्हणाले तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलो. पण इथे आता काही लोक आम्हाला त्रास देत आहेत, काही लोक अडचणी निर्माण करतायत. तर मला असं वाटतं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अडचणी ज्या आहेत ही अडचणी आपल्याला दूर केल्या पाहिजे. मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ हे आता आपण रिद्धपूरला त्या ठिकाणी सुरू करतो आहोत आणि खऱ्या अर्थानं चक्रधर स्वामींनी जी काही या ठिकाणी मराठीची सेवा केली आहे, मराठीला जे वाङ्मय दिलेलं आहे त्यातनं हे मराठी भाषा विद्यापीठ या ठिकाणी तयार होणार आहे. आपल्या अमरावतीचं अतिशय महत्वाचं असलेलं हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ मी पण तिथला विद्यार्थी राहिलेलो आहे आणि आता याला आपण क्रीडा विद्यापीठाचा दर्जा त्या ठिकाणी देतो आहोत आणि त्याला क्रीडा विद्यापीठ म्हणून येत्या काळामध्ये सगळी अनुदानासहित त्याची देखील सुरुवात आपण या ठिकाणी करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की आपल्या बेलोराचं जे विमानतळ आहे मागच्या काळात आपण तिथे मोठ्या प्रमाणात कामं सुरू केली, कामं आता त्यातली संपत आली आहेत, आता टर्मिनल बिल्डिंगचंही काम करतोय आणि आता विदर्भातलं हे दुसरं एअरपोर्ट असेल की ज्या ठिकाणी आपण नाईट लँडिंगची देखील फॅसिलिटी करतोय. कारण नाईट लँडिंग शिवाय योग्य श्वास मिळत नाही, नाईट लँडिंग शिवाय विमान सुरू होत नाही आणि म्हणून त्याही संदर्भातलं कार्य आणि त्यालाही आपण आता निधी दिलेला आहे. आपण छत्रपती शिवरायांचं आता राज्याभिषेकाचा 350 वर्ष असल्यामुळे आपल्या अमरावतीमध्ये आपण महाराजांच्या संपूर्ण चरित्रावर आधारित असलेलं 50 कोटी रुपयाचं शिवछत्रपती उद्यान देखील अमरावतीमध्ये आपण सुरू करणार आहोत. आपल्या आपल्याला माहिती आहे की अनेक या ठिकाणी तीर्थक्षेत्रात्मक गाडगे बाबांचं उन्मोचन असेल की ज्या ठिकाणी आपण 25 कोटी रुपये त्या ठिकाणी समाधी मंदिर परिसराला दिले आहेत. आदरणीय रासू गवळी साहेबांच्या स्मृतीस्थळाला आपण 25 कोटी रुपये दिले आहेत. भीमटेकडीला 10 कोटी आहेत, कोंडेश्वरला 10 कोटी आहेत, तपोवनेश्वरला 5 कोटी रुपये आपण दिले आहेत. इथल्या वेगवेगळ्या जे काही महामार्ग आहेत
या महामार्गांकरता आपण जवळजवळ 2000 कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये आपण आता या ठिकाणी दिलेले आहेत. छत्री तलावाचं सुशोभीकरण असेल त्याला आपण निधी दिला आहे. मुरुडला संत्रा प्रक्रिया प्रकल्प आहे त्याला आपण मोठ्या प्रमाणात निधी जो आहे तो आपण या ठिकाणी दिलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे यादी मोठी आता ती सगळी वाचून मी काही आपला वेळ घेत नाही. पण आपलं अमरावती सारखं शहर जे एक अतिशय वैभवशाली शहर आलेलं आहे, मी असं म्हणणार नाही की त्याचं वैभव कमी झालं, पण ज्या वेगानं इतर शहरांचं वैभव वाढलं त्या वेगानं आपलं वाढू शकलं नाही आणि म्हणून आता अमरावतीला एक अतिशय मला असं वाटतं की वैभवशाली शहर, कारण जी नररत्नांची खाण आहे असा आपला हा जिल्हा हा वेगानं पुढे गेला पाहिजे या दृष्टीनं या अर्थसंकल्पामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात अमरावती करता निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मला विश्वास आहे की हे सगळे कामं झाल्यानंतर एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल.